आयुष्याच्या प्रवासात आठवड्यातले 6 दिवस ऑफिसला देऊन उरलेला 1 दिवस स्वतःसाठी जगणं, त्या एका दिवसात 6 दिवसांची सगळी कसर भरून काढणं, हाही एक आयुष्याचा प्रवासच आहे. आणि या कंटाळलेल्या मुंबई पुण्यांच्या जीवांना स्वर्गसुख देऊन जातो तो म्हणजे हा लोणावळा. एरवी पहाटे उठायच्या नावाने बोंब बसते, पण राईडच्या दिवशी रात्र झोपू देत नाही. गजर होतो, पण त्या दिवशीच त्याचं वाजणं एकदम व्यर्थ ठरतं. अचानक झालेल्या आदल्या दिवशीच्या प्लॅनमध्ये आम्ही ठराविक जणच होतो. आता भेटायचं कुठे म्हणून सगळ्यांचं सोयीचं ठिकाण म्हणजे पळसपे फाटा. मी हे ठिकाण सुचवलं. ठरल्याप्रमाणे मी बरोबर 6 वाजता आलो आणि ठरल्याप्रमाणे 6:30ला आला. ठरल्याप्रमाणे काय रे, सगळेजण 6:30 वाजता आले. बाकीचे अजून पेंडिंग आहेत, त्याच्या तोंडात जातं, इग्नोर करा. चलो तर बंद आहे तर ठीक आहे. अजून आपल्यासोबत दोघे जण आहेत. एम आय आपल्यासोबत, एम आयचा भाऊ आहे आणि आणखीन 2 फ्रेंड आहेत आपले, ते येतात बाईकवरती पेट्रोल. इकडे माझा भाऊ आहे, पहिल्यांदा फर्स्ट टाइम. तो 6:30 वाजले जातात आणि जास्त वेळ वाया नाही घालवतो, निघूया. कारण लोणावळ्याला चालू आहे, पोलिसांचा बराच तिकडे प्रॉब्लेम असतो, त्यामुळे लवकर निघायचं कारण आमचं तेच आहे. जर काय झालं तर तू जिम्मेदार आहे. तर लोणावळ्याचा प्लॅन माझा होता. एन्जॉय करूया राईड. भरपूर दिवसाने म्हणजे सर्व गेअर सेटअप घातल्याने एकदम हेवी वाटतात काय. आणि आज काहीच नाही आणि मी बघ काय काय घातलं. मोटोडेकचा सर्व सेटअप ना, सर्व मोटोडेकचे शूज आहेत, रायडिंग पॅन्ट आहे, रायडिंग जॅकेट आहे भावाकडे. लवकरच आपण घेऊ त्याकडून. घे ना बिंदास. मी आता चालू केलं. अरे तुझ्या एवढं 2 मिनिटं भाषण दिलं पण व्हिडिओ आता चालू. माझ्याकडून घे, माझ्याकडे आहे फुटेज. चला. तर आपल्यासोबत आहेत NS वरती आशिष भाऊ. तुमचं नाव? अनुराग आहे जी. आणि हॉर्नेटवरती आणि आपला भाऊ आहे आणि इकडे 2 जण टोटल. तर निघूया. गणपती बाप्पा. तर राईडची आपल्या नेहमी सुरुवात होते गणपती बाप्पा बोलून. जुना मुंबई पुणे हायवे हा ओळखीचाच. मी एवढ्या वेळा इथून प्रवास केल्यामुळे तो मला आणि मी त्याला चांगलंच ओळखू लागलो होतो. 1.5 तासानंतर आम्ही आमच्या म्हणजे सगळ्यांच्याच आवडत्या त्या लोणावळ्याच्या स्पॉटवरती पोहोचलो. तर काय फायनली लोणावळ्याला पोहोचले. फायनली मी यासाठी बोलतो की आपला स्टॉप असा होता आणि खूप छोटीशी अशी राईड प्लॅन केलेली आहे. आणि ही राईड प्लॅन करायचं एकच रिझन म्हणजे थोडंसं आपल्याला रिलॅक्स व्हायचं होतं कामाच्या व्यापातून. मी आहे, एम आय आहे, बरेच असे वैतागलेले लोक आहेत जे सॅटर्डेला किंवा संडेला असे बाहेर पडतात, त्यातलेच आम्ही एक आता. आणि आपण आता लोणावळ्याच्या ब्रिजवरून थांबलो. आणि जर तुम्ही म्हणाले या ब्रिजचं, तर माहीत नाही या ब्रिजमध्ये असं काय आकर्षण आहे. जरी इथून जात जरी असेल कुठेतरी या ब्रिजवरती थांबतो विदाऊट रिझन. आणि इथून जर आपण रिटर्न जरी घरी जात असेल तरी या ब्रिजवरती आपण थांबतोच. माहीत नाही काय आकर्षण आहे या ब्रिजमध्ये. मी तर नेहमी थांबतो. जर तुम्ही थांबत असेल तर मला खाली कॉमेंट करून एकदा नक्की सांगा. अर्धा तास थांबलो आपण इथं तरी मन नाही भरलं. सो इथून जायचं आहे. तर आपल्याला इथून जायचं होतं तुंगारली लेकला. तर काल मी 1-2 दिवसामध्ये बरंच मी सर्च केलं त्याबद्दल की बऱ्याच लोकांना माहीत नाही त्या प्लेसबद्दल. सो बघूया आता तो प्लेस आपल्याला क्राऊडेड मिळतो या लेस क्राऊडेड मिळतो या पोलीसवाले जाऊन देत आहेत नाही देत आहेत. कारण आता लॉकडाऊन पण चालू असल्यामुळे काही आयडिया नाही आपल्याला. जस्ट आपण घरातून बाहेर पडलो आणि बस पडलं. याआधी एवढ्या वेळा इथे येणं जाणं झालं होतं की असं वाटू लागलं की लोणावळ्यातलं काहीच लपलं नाही माझ्यापासून. पण तुंगारलीचं नाव ऐकताच मनात विचार येऊन गेला की तुंग किल्ला ऐकला होता. एवढंच नव्हे तर तुंग किल्ल्याला भेटही दिली होती. पण हे तुंगारली नक्की आहे तरी काय, हे बघण्याची उत्सुकता आज मला इथपर्यंत घेऊन आली होती.
आपण घरून ज्या लोकेशनला भेट द्यायला आपण निघालो होतो त्या लोकेशनवरती पोहोचलो होते. तुंगारली लेक ही तुम्ही बघता ती तुंगारली लेक आहे आणि फक्त मी ऐकलं होतं, कालपासूनच ऐकलेलं आहे, याआधी कधीच मी ऐकलं नव्हतं याबद्दल. आणि जेवढं ऐकलेलं त्यामध्ये ही एक गोष्ट होती की हा प्लेस लेस क्राऊडेड आहे आणि खरंच हा लेस क्राऊडेड आहे. गर्दी अशी फारशी नाही येते, त्यामुळे मला हा प्लेस आवडला आणि असेच प्लेस मला जास्त आवडतात. जर तुम्हाला यायचं असेल तर नियर लोणावळा चिलिंग करायला चांगलं आहे. फक्त त्यानंतर तुम्ही सेफ्टीची काळजी घ्या, कारण हा जो डॅमचा बांधला इथे राईट लेफ्ट साईडला कसलंच प्रोटेक्शन नाही आहे, त्यामुळे फक्त तुम्हाला इथे सांभाळून चालायचं वगैरे आहे, काही मस्ती वगैरे नाही करत. प्रवास थोडा सोयीस्कर व्हावा त्यासाठी मी काही गोष्टी वापरतो आणि त्या थोडक्यात तुम्हाला दाखवूनही देतो. बघा यातली कोणती गोष्ट प्रवासात तुमच्या उपयोगी पडेल. तर मित्रांनो, आता आम्ही जे शॉर्ट राईड करतो त्या शॉर्ट राईडमध्ये ना बऱ्याच काही गोष्टी असतात ज्या आपण नकळत कॅरी करतो आणि त्या कॅरी करायला आपण मोठी बॅग घेतो किंवा बरंच काही सामान आपण सोबत घेऊन चालतो. तर यासाठी एक शॉर्ट ट्रिपचा एक स्टार्टर पॅक मी यूज करतो बऱ्याच दिवसापासून, तर तो तुम्हाला सांगायचा होता. तर जर शॉर्ट ट्रिप मी एखादी करत असेल ना तर त्यासाठी मी छोटीशी आणि सिम्पल अशी बॅग यूज करतो. तर मस्त अशी बॅग आहे, छोटे असल्यामुळे लिमिटेड सामान असतं आणि जे हवं तेच घेऊन मी फक्त घराबाहेर पडतो. ठीक आहे. आणि त्यानंतर अजून एक चांगली गोष्ट तुम्हाला दाखवायची होती, ती म्हणजे मी तुम्हाला दाखवण्यासाठी मुद्दामून कवरमध्ये घेऊन आलो आहे. तर हे तुम्ही याला प्रॉपर ट्रॅव्हल किट म्हणू शकता. तर यामध्ये काय काय गोष्टी असतात किंवा यामध्ये काय काय आपण कॅरी करू शकतो ते तुम्हाला दाखवतो. तर हे आहे, कोणता ब्रँड आहे, हा रिनो ब्रँडचा ट्रॅव्हल किट आहे, ज्यामध्ये तुमची टूथपेस्ट येते, त्यानंतर तुमचा ब्रश येतो, त्यानंतर तुमचा हा कांगवा येतो आणि त्यासोबत इथे 2 कंटेनर येतात आपल्याला. तर यामध्ये तुम्ही काहीही ठेवू शकता. फॉर एक्झाम्पल आत्ता कोविड चालू आहे त्यामुळे तुम्ही सॅनिटायझर ठेवू शकता. त्यानंतर या तुम्ही 1-2 दिवसाच्या ट्रिपमध्ये जर जात असाल या त्याहून जास्त जात असाल तर यामध्ये तुम्ही ऑइल ठेवू शकता, शॅम्पू ठेवू शकता आणि डेली यूज होणारी ही गोष्ट आहे. आणि यासोबत हे तर आहेतच याचे बेनिफिट. जर तुम्ही कुठे कॅम्पिंगला वगैरे गेला या बाहेर कुठे आत्ता जर तुम्ही हॉटेलमध्ये वगैरे गेला तर ग्लास वगैरे तुम्हाला देत नाहीत, तर त्यामध्ये ही गोष्ट जास्त युजफुल होते. किंवा जर तुम्ही कॅम्पिंगला वगैरे गेला, तुम्हाला गरम पाणी प्यायचं किंवा नुसतं पाणी प्यायचं आहे, शेअर करायचं आहे, तर तुम्ही यामध्ये पाणीसुद्धा पिऊ शकता. आणि त्यासोबतच फ्रेश वगैरे झाला, आपला नॅपकिन तर असतो, आपला रुमाल तर असतो, पण त्यासोबत ॲडिशनल ते लोक आहे तर रुमालसुद्धा देतात. त्यामुळे हे सगळ्यात जास्त युजफुल किट वाटलं मला. आणि त्या ट्रॅव्हल किटसोबत ना आणखीन एक सगळ्यात जास्त यूज होणारी ट्रॅव्हलमध्ये गोष्ट मी तुम्हाला सांगतो. तुम्ही शॉर्ट राईड करा, लॉंग राईड करा, नुसता ट्रेक करा, तुम्ही घराच्या बाहेर पडलात तर ही वालीची बॅग आहे मी आता कॅरी करायला लागलो, खूप जास्त युजफुल आहे. यामध्ये तुम्ही तुमच्या इझी टू ॲक्सेसवाल्या ज्या गोष्टी असतात ना त्या तुम्ही यामध्ये कॅरी करू शकता. जसं मी आता सॅनिटायझर कॅरी केले, त्यासोबत कुठे पंपावरती वगैरे गेलो तर वॉलेट बॅगमध्ये शोधावं लागतं, तर मी वॉलेट इथे कॅरी केलं जेणेकरून पेट्रोल पंपावरती कॅश वगैरे देऊ शकतो किंवा कोणतेही बिल वगैरे पे करताना मला बॅग खोलून पॉकेट काढायची गरज नाही. त्यामुळे सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या मी माझे हेडफोन्स वगैरे सगळे मी यामध्ये ठेवतो. आणि याचं बेनिफिट काय होतं, सगळं आपल्या जवळ राहतात आणि एकदम इझी टू ॲक्सेस जसं मी बोलतो तसं या बॅगचा यूज होतो. तर एकंदरीत हा माझा ट्रॅव्हल किट आहे पूर्ण हा, आणि खूप जास्त हेल्प होते आम्हाला ट्रॅव्हल किट. आणखीन एक गोष्ट खरं तर मला दाखवायची नाही ती, बट स्टील मी घेऊन आलो आहे खास, त्यामुळे तुम्हाला दाखवतो आहे. तर बाहेर वगैरे पडल्यानंतर मस्त मस्त फोटोज आपण काढतो आणि त्यासाठी मी आत्ता माझ्या शूजला मॅचिंग होईल असं मी जॅकेट मागवलं आहे. अजूनही मी काढलं पण नाही, आता घरी जाऊन काढेन मी, कारण जसं मला पार्सल आलं तसं मी घेऊन आलो या ट्रिपसाठी. ते तर जॅकेट्स मला पहिल्यापासून खूप जास्त आवडतात. आमचे ते एक शॉप होतं, त्या शॉपमध्ये जाऊन मी शिवून घ्यायचो अक्षरशः, आणि हे आता मी ॲमेझॉनवरून ऑर्डर केलेलं आहे. सो थोडंसं माझ्या शूजला मॅचिंग होईल असं हे जॅकेट मी घेतलेलं आहे आणि मस्त मस्त फोटो येतात यावरती. जर या ट्रॅव्हल किटबद्दल तुम्हाला काय माहिती असेल, बघायचं असेल तर मी त्याच्या लिंक सगळ्या आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही बघू शकता, घ्यायचं असेल तर तुम्ही त्या लिंकवर जाऊन घेऊ शकता. जर तुम्ही कुठे घराच्या बाहेर पडला ट्रॅव्हल करत असाल, या सगळ्या गोष्टी तुम्हाला सगळ्यात जास्त युजफुल आहेत म्हणून तुमच्यासोबत शेअर करतो. गाईजला क्लायमेट म्हणाल ना तर एक नंबर असं क्लायमेट झालं, आवडतं तसं. सूर्य नाही आहे आणि हे ढगाळ वातावरणच मस्त असं वाटतं बाहेर फिरण्यासाठी. आणि जराशी
थोडा पाऊस असायला हवा होता, बट तो नाही आहे. माहीत नाही यार, पाऊस बरेच दिवस झाले पाऊसच नाही पडला आता आपल्या इथे. बट स्टील काही नाही, एवढी मस्त अशी लोकेशन आहे. तुम्ही जर आपल्या पाठी बघाल इथे तर हे एकदम जुनं बांधकाम आहे. बट स्टील आपल्याला काही नॉलेज नाही याबद्दल की नक्की आहे काय, फर्स्ट टाईम इथे आल्यामुळे. कारण डॅमच्या बाजूला असं काही इथे असं वाटलंच नव्हतं मला. सो बघूया नक्की हे आहे तरी काय. तर डॅमच्या बाजूला अशी इमारत बघायला भेटेल असं वाटलं नव्हतं. पण बघून काय अंदाज लावता येत नाही की ही कधीची असेल वगैरे काय. पण बघायला अशी मस्त जुनं बांधकाम जर म्हणाल ते बघायला नेहमीच छान वाटतं आणि अट्रॅक्टिव्ह वाटतं आत्ताच्या बांधकामानुसार. तर डॅमच्या इथून निघतोय आपण आता आणि इथे बराच वेळ आपण घालवला. आणि इथे पाऊस आणि ऊन नसल्यामुळे ना फक्त गारवा येतं आणि एवढं भारी वाटलं ना ढगाळ वातावरणामध्ये. तर इथून पुढे जवळच एक मंदिर आहे, बाळूमामाचं मंदिर आहे, फेमस मंदिर आहेत म्हणतात लोक. तर आता तेच बघायला निघालोय. चला. 10 वाजले होते. पोटातले कावळे आता जागे होऊ लागले. पण त्यांना कसंबसं शांत करून आम्ही तुंगरलीजवळ असलेल्या बाळूमामाच्या मंदिरात दर्शनासाठी निघालो. आजपर्यंत बाळूमामांना फक्त टीव्हीच्या माध्यमातून पाहिलं होतं आणि आज पहिल्यांदाच मंदिरात जाऊन त्यांचं दर्शन घेणार होतो. मंदिराच्या बाहेर तुंगारली धरणाचा पूर्ण वेढा दिसत होता. काही क्षण तो डोळ्यात टिपला, पण अनावर झालेल्या भुकेपोटी आम्ही तिथून लगेच काढता पाय घेतला. तर बराच वेळ मस्तपैकी फिरून आम्ही जेवणाचा आमचा प्लॅन चाललेला आणि जेवायला आम्ही ठरवलं लोणावळ्यामध्ये 7-12 आलो आणि त्याच्या नावाप्रमाणेच ते 12ला चालू होतं. आमच्या 12 वाजले. आमच्या आत्ताचे 11 वाजले. जायचं पण होतं. असं मोठ्या आशेने आलेलो यार 7-12मध्ये आपण जेवायला आणि ते 12 नंतर चालू. जर काय तुम्ही कधी आला लोणावळ्यामध्ये, तुम्हाला लोणावळ्यामध्ये 7-12मध्ये आहे का माहीत नाही का, लोणावळ्यामध्ये 7-12ला जेवायचं असेल तर ते 12 नंतरच चालू होतं, 12-12:30 नंतर. सो आता आम्हाला 7-12 सोडून दुसरं आम्हाला ऑप्शन्स बघावं लागेल. तर 7-12मध्ये जेवायचा प्लॅन माझा नेहमी फसला आहे. मी कोल्हापूरला गेलेलो राईडला, तेव्हा मला 7-12मध्ये जेवायचं होतं, बट तेव्हा पॉसिबल नाही झालं. त्यानंतर मग सातारला 7-12 चालू झालं. एवढ्या वेळा मी सातारला गेलो, तिथे पण पॉसिबल नाही झालं. आज आवर्जून या 7-12मध्ये जेवायला आलो आणि आज इथेही पॉसिबल नाही होतं. सो दीड तास मला वाट बघावी लागेल. सो काय सेन्स नाही त्या गोष्टीचा. त्यामुळे आता निघतोय. ऑन द वे कोणतं हॉटेल असेल तर तिथे जाऊया. 7-12चं जेवण आज पण नशिबात नाही अशी मनाची समजूत घालत होतो. पण आता लवकरच परत येईल असं स्वतःलाच सांगून तिथून माहुली ढाब्यावरती पोहोचलो. भुकेपोटी सगळ्यांनीच 2 घास जास्त खाल्ले आणि आम्ही सगळे सुस्तावलो. एवढे की परत जाताना त्यांचा निरोप घेताना सुद्धा कॅमेरा चालू केला नाही. तर अशी ही लोडेड तुम्ही आपले एंजल बघता. तर बरीच लोक मला बोलतात की तू ही कुठून मॉडिफाय केली, सगळ्या गोष्टी कुठून घेतल्यास. तर आपला हा मित्र एम आर रायडर, तर सगळ्या गोष्टी यांनी दिलेत. सगळ्या गोष्टी याच्याकडून घेऊन आपण आपली बाईक मॉडिफाय केली. डॉमिनरचं जे पण रायडिंग ॲक्सेसरीज म्हणजे रायडिंग गिअर्स म्हणा किंवा टुरिंग ॲक्सेसरीज बोलाल, सर्व भेटून जाईल. FZ सर्व ऑल गाडी. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकून दे बायकर शॉपी, तिकडे सगळं भेटेल तुम्हाला. सॅडल स्टे पासून टॉप रॅक काय जे हवे ते. आणि डॉमिनरसाठी स्पेशल भरपूर काय काय आहे.